ज्ञानेश्वरी भावानुवाद अध्याय 5 कर्मसन्यास योग. भावानुवाद हा भगवान गडाचे मठाधिपती न्यायाचार्य श्री नामदेव शास्त्री महाराज यांनी केलेला आहे. भावानुवाद म्हणजे केवळ व्याकरणदृष्ट्या ओवी अर्थ नसून प्रत्येक ओवीतील माऊलींना अपेक्षित असलेला भाव, आशय आणि संदेश लक्षात घेऊन सोप्या भाषेत केलेले रूपांतर असे आहे. मग पार्थ श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारू ये. मागा सकळ कर्मांचा संन्यास, तुम्हीच निरोपिला होता बहुवस, तरी कर्मयोगी केवी अतिरस पोखित सापुडती. मग पार्थ कृष्णाला म्हणाला, अहो हे असं कसं तुमचं बोलणं आहे. एक असतं तर मनानं विचार केला असता. मला तुम्ही सकल कर्माचा संन्यास सांगितला होता. विशेष म्हणजे तो अनेक प्रकारे सांगितला होता आणि आता कर्मयोगात जास्त रस का दाखवत आहात, अर्थात कर्मयोगावर अधिक भर का आहे. ऐसे व्यर्थ हे बोलता, आम्हा नेनतयांच्या चित्ता, आपुलिये चाडे श्री अनंता उमजनो हे. श्री अनंता, तुम्ही दुटप्पी का बोलता. आमच्यासारख्या अज्ञानी माणसाच्या चित्ताला स्वतःच्या इच्छेप्रमाणे निर्णय करता येत नाही. ऐके एक सारा ते बोधिजे, तरी एकनिष्ठची बोलिजे, हे आणखी काय सांगिजे तुम्हा प्रती. ऐक देवा, एक सिद्धांत सांगायचा असेल तर निश्चितपणाने एक बोलावं लागेल, अर्थात एकच सिद्धांत स्पष्टपणे सांगावा लागेल. हे दुसऱ्यांनी सांगायचं का. तरी याची लागी तुमते, म्या रावळासी विनविले होते, जे हा परमार्थ ध्वनिते न बोलावा. यासाठी मी तुम्हाला थोर म्हणून विनंती केली होती की हे अर्थ गूढ भाषेत सांगू नका. राऊळ म्हणजे देव. परी मागील असो देवा, आता प्रस्तुती उकल देखावा, सांगे दोही माझी बरवा मार्ग कवन. देवा, मागचा विषय असू दे, आता प्रस्तुत विषयाचा उलगडा करा आणि या दोन मार्गांपैकी कोणता मार्ग उत्तम आहे तो आपण सांगावा. जो परिणामीचा निर्वाळा, अचुंबित ए फळा, आणि अनुष्ठिता प्रांजळा सावियाची. ज्याची शेवट शुद्ध असून ज्यानं अचूक फलप्राप्ती होते, याशिवाय आचरण करण्यासाठी सहज आणि सुगम असला पाहिजे. जैसे निद्रेचे सुख न मोडे, आणि मार्ग तरी बहुसाल सांडे, तैसे सुखासना सांगडे सोहपे होय. निद्रा सुख न मोडता दूरचं मार्गक्रमण व्हावं असं पालखीसारखं सोपं सांग. येणे अर्जुनाचे निबोले, देवो मनी रिझले, मग होईल ऐके म्हणितले संतोषणीया. या अर्जुनाच्या बोलण्याने देव मनात प्रसन्न झाले. संतुष्ट होऊन अर्जुनाला म्हणाले, ऐक, तसंच होईल. देखा कामधेनु ऐसी माये, सदैवा जया होये, तो चंद्र ही परीला हे खेळावया. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता, तया उपमन्यूची या आरता, काय क्षीराब्धी दूध माता दीजियेचे ना. माऊली म्हणतात, पहा, कामधेनूसारखी आई ज्या भाग्यवानाला मिळते त्यालाही चंद्रही खेळण्यासाठी मिळतो, लक्षात घ्या. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन त्या उपमन्यूच्या इच्छेखातर दूध भातासाठी क्षीरसागर दिला की नाही. तैसा औदार्याचा कुरुठा, श्रीकृष्णा पूजा हलिया सुभटा, का सर्व सुखाचा वसवटा तोची नोहावा. हेथ चमत्कार कायसा, गोसावी श्री लक्ष्मी कांता ऐसा, आता आपुलिया सवेसा मागावा की. म्हणून अर्जुने म्हणितले, ते हसोनी एरे दिधले, तेची सांगेन बोलिले काय कृष्णे.
त्याप्रमाणे उदारतेचं घर असलेला श्रीकृष्ण स्वाधीन असल्यावर अर्जुनाच्या सुखाचं वसतिस्थान का होऊ नये? यात नवल काय आहे? श्री लक्ष्मीकांतासारखा मालक मिळाला, मग आता आपल्या इच्छेप्रमाणे मागितलं पाहिजे. म्हणून अर्जुनाने जे मागितलं ते श्रीकृष्णांनी हसत हसत दिलं. श्रीकृष्ण काय म्हणाले तेच मी सांगेल असं माऊली म्हणतात. तो म्हणे गा कुंती सुता, हे संन्यास योग विचारिता, मोक्ष कर तत्वता दोन्हीही होती. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, कर्मसन्यास आणि कर्मयोग याचा विचार केला तर तत्वतः दोन्ही मोक्ष देणारे आहेत. तरी जाणाने ना सकळा, हा कर्मयोग कीर प्रांजळा, जैसी नाव स्त्रिया बाळा तोय तरणी, तैसे सारा सार पाहिजे, तरी सोहपा हाची देखिजे, येणे संन्यास फळ लाहिजे अनायासे. असं असलं तरीही सर्व जाणत्या नेत्यांना हा कर्मयोग निश्चितच चांगला आहे. ज्याप्रमाणे नदीतून तरुण जाण्यासाठी लहान मुलांना व स्त्रियांना नावच चांगली आहे, त्याप्रमाणे सारासार विचार केला तर कर्मयोगच सोपा दिसतो. कारण यानं कर्माच्या संन्यासापासून होणाऱ्या फळाची प्राप्ती सहज होते. आता याची लागी सांगेन, तुझ संन्यास याचे चिन्ह, मग सहजे हे अभिन्न जानसी तू. याकरिता तुला आता कर्मसन्यासाचं लक्षण सांगतो, मग तुला सहज कळेल की हे दोन्ही एक आहेत. तरी गेली याची सेन करी, न पवता चाड न धरी, जोळ सुनिश्चळ अंतरी मेरू जैसा, आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. जो अंतःकरणात मेरूप्रमाणे स्थिर आहे, काही नष्ट झाला असेल तर त्याची आठवण करीत नाही, काही अप्राप्त असेल त्याची इच्छा करीत नाही. याशिवाय ज्याचं अंतःकरण मी आणि माझं अशी आठवण ठेवणं विसरून गेलं, अर्जुना, तो नित्य संन्यासी आहे असं जाण. जो म्हणे ऐसा जाहला, संगी तोची सांडिला, म्हणून सुखे सुख पावला अखंडित. जो मनानच असा झाला तोच आसक्तीतून सांडला गेला असून त्याला सुखानं मोक्ष सुख प्राप्त होतं. आता गृहादिका घवे, ते काही न लगे त्यजावे, जे घेते जाहाले स्वभावे निसंग म्हणून. आता अशा अवस्थेत घरादारादी सर्वांचा त्याग करण्याची आवश्यकता नाही, कारण त्याची आसक्ती घेणारं मन स्वभावता निसंग झालं. देखे अग्नी विझोनी जाये, मग जे राखोंडी केवळ होय, तैते कापुसे गिवसूये जिया परी, तैसा असतेनी उपाधी, नाकळी जे तो कर्मबंधी, जयाची ये बुद्धी संकल्पनाही. असं पहा, अग्नी पूर्णपणे विझला, मग राख अवशेष राहिली. ती राख ज्याप्रमाणे कापसाने वेचता येते त्याप्रमाणे त्याच्या बुद्धीत मी व माझं असा संकल्प नाही. देहादी उपाधीत असूनही तो कोणत्याही कर्मबंधनाकडून बांधला जात नाही. म्हणून कल्पना जै सांडे, त्यांची गा संन्यास घडे, ये कारणे दोन्ही सांगडे संन्यास योग. म्हणून कल्पना जेव्हा सुटेल तेव्हाच संन्यास घडतो. या कारणामुळे कर्मयोग कर्मसन्यास दोन्ही सारखे आहेत. चिंतन, मी आणि माझं ही कल्पना उपाधी आहे, याचा त्याग घडणं आवश्यक आहे. कर्मयोगात गृहादिकांच्या त्यागाची आवश्यकता नाही, कल्पनेचा त्याग हवा. यालाच नित्य संन्यासी समजावं. एरवी तरी पार्था, जे मूर्ख होती सर्वथा, ते सांख्य योग संस्था जाणती केवी. सहजे ते अज्ञान, म्हणून म्हणती ते भिन्न, एरवी दीपा प्रती काही आनान प्रकाश आहाती. नाहीतरी अर्जुना, जे पूर्णपणे मूर्ख आहेत त्यांना सांख्य व योग
यांचं स्वरूप कळणार तरी कसं? ते सहजच अज्ञानी आहेत म्हणून भिन्न भिन्न मानतात. एरवी प्रत्येक दिव्याचा प्रकाश वेगळा असतो का? पै सम्यक एके अनुभवे, जीही देखिले तत्व आघवे, दोहींते ही ऐक्य भावे मानिती गा. दोन्हीपैकी एका मार्गाचं यथासांग अनुष्ठान करून ज्यांनी तत्व जाणलं त्यांनी फळ ऐक्यामुळे दोन्ही मार्ग एकच मानले. आणि सांखी जे पाविजे, त्यांची योगी गमिजे, म्हणून ऐक्य दोही ते सहजे या परी. सांख्य मार्गाने जे मिळतं ते योग मार्गाने देखील प्राप्त होतं, म्हणून अशा रीतीने या दोन मार्गात स्वाभाविक ऐक्य आहे. देखे आकाशा आणि अवकाशा, भेद नाही जैसा, तैसे ऐक्य योग संन्यासा ओळखे जो. तयासीची जगी पाहले, आपण पेटेनेची देखिले, जया सांख्य योग जाणवले भेदे विन. असं पहा, आकाश आणि अवकाश यात जसा भेद नाही तसा सांख्य मार्गात आणि कर्म मार्गात भेद नाही. यांचा ऐक्य ज्यांनी ओळखला आहे त्यालाच या जगात उजाडलं, किंबहुना त्यांच्यासाठीच हे जग प्रकाशित झालं. त्यांनीच स्वतःला पाहिलं, ज्याला दोन मार्गात ऐक्य जाणवलं. जो युक्ती पंथे पार्था, चढे मोक्ष पर्वता, तो महासुखाचा निमथा वहिला पावे. एरा योग स्थिती जया सांडे, तो वायांची गा हव्यासी पडे, परिप्राप्ती कही न घडे संन्यासाची. जो कर्मयोगाच्या मार्गाने मोक्षरूपी पर्वतावर चढतो तो महासुखरूपी डोंगरमाथा लवकर गाठतो. जो दुसरा कर्मयोग सोडून कर्मसन्यासाच्या हव्यासात पडतो त्याला लौकिक अवस्था प्राप्त होत नाही. जेने भ्रांती पासून हिरतले, गुरु वाक्य मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले रोवनिया. ज्यानं स्वतःच मन भ्रमापासून सोडून घेतलं आहे त्याला गुरु वाक्यानं धुवून स्वच्छ करून मग आत्मस्वरूपात रोवलं आहे. चिंतन हे वाचण्यासाठी सुलभ आहे, परंतु कृतीत येणं अवघड आहे. उत्तम प्राप्तीसाठी कष्ट असतात. दुःखरूप विषय सुखरूप आहेत असा भ्रम, जे ज्याचं रूप नाही ते तसं दिसणं, याला भ्रम म्हणतात. प्रथम आपली आपण सोडवण करा, मग केवळ गुरुवाक्यानं मन स्वच्छ करा. इतर मलिन करणारी वाक्य आहेत, पंथ आहेत, सिद्धांत आहेत, अंधश्रद्धेला बळकटी आणणारे चमत्कार आहेत, यांचा इथे उपयोग नाही. आयुष्यभर आम्ही साधना करीत आहोत, परमार्थ करीत आहोत, हा देखील भ्रम आहे. तरी गुरु दाविलिया वाटा, येऊनी विवेक तीर्थ तटा, धुनिया मळवटा बुद्धीचा तेने. सांसारिक भ्रमातून स्वतःला सोडवण्यावर पुन्हा आध्यात्मिक भ्रम नको. सिद्धांताचा, उपासनेचा, कर्माचा साधकाला भ्रम असतो, म्हणून गुरु फक्त वाट दाखवतो. साधक स्वतः विवेकरूपी तीर्थाच्या तटावर आपला बुद्धीचा मळ धुवून टाकतो. तिसरं, स्वच्छ झालेलं मन आत्मस्वरूपात लीन करायचं. माऊली रोवनिया असं म्हणतात, कारण मनाला जबरदस्ती करावी लागते. चंचल मनाला ध्यानाद्वारे आत्मस्वरूपात रोवायचं. पुन्हा एकदा सारांश पाहू. स्वतःला भ्रमापासून दूर ठेवणं, विवेकानं मन स्वच्छ करणं, आत्मस्वरूपात मनाला लावणं, हे साधकाला करावं लागतं. मग गुरु कृपेचा उशकाल होतो. जैसे समुद्री लवण न पडे, तव वेगळे अल्प आवडे, मग होय सिंधूची एवढे मिळे तेव्हा. तैसे संकल्पोनी काढिले, जयाचे मनची चैतन्य जाहले, तेने एक देशीये परिव्यापिले लोकत्रय. मीठ जोपर्यंत सागरात पडत नाही तोपर्यंत ते वेगळं आणि एकदेशी असतं, परंतु तेच मीठ जेव्हा सागरात पडतं तेव्हा ते सागरा एवढं होतं. त्याप्रमाणे संकल्पापासून काढल्यामुळे ज्याचं मनच चैतन्य झालं तो देहाने परिच्छिन्न दिसत असला तरी त्यानं चैतन्याप्रमाणे त्रैलोक्य व्याप्त केलं आहे. आता करता कर्म करावे, हे खुंटले तया स्वभावे, आणि करी जरी आघवे तरी अकर्ता तो.
व्यापक झाल्यामुळे कर्ता कर्म आणि कर्तव्य ही त्रिपुटी स्वभावता खुंटते. असे असतानाही त्यात कर्म करीत असताना दिसला तरी तो अकर्ता असतो. देह असेपर्यंत कर्म करीतच असतो. जे पार्था तया देही मी ऐसा आठवू नाही, तरी कर्तृत्व कैचे काही उरे सांगे. अर्जुना, ज्ञानाला मी देहात आहे अशी आठवण नसते, तर मग तिथे कर्तृत्व काय शिल्लक राहणार तूच सांग. ऐसे तनु त्यागे विन अमूर्ताचे गुण, दिसती संपूर्ण योगयुक्ता. शरीर न सोडता कर्मयोगात अमूर्त परमात्म्याचे संपूर्ण गुण दिसतात. हे रवी आणि कांचिये परी, तोही एक शरीरी, अशेषा ही व्यापारी वर्तत दिसे. हे रवी, इतरांप्रमाणे तोही एक सामान्य देहधारी दिसतो. तो सर्व व्यवहार व्यवस्थित पार पाडत असतो. तोही नेत्री पाहे, श्रवणी ऐकता आहे, परी तेथींचा सर्वथानो हे नवल देखे. स्पर्शासी तरी जाणे, परिमळ सेवी घ्राणे, अवसरोचित बोलणे तयाही आथी. आहाराते स्वीकारी, त्यजावे ते परिहरी, निद्रेची या अवसरी निदिजेद सुखे. आपुलेनी इच्छावसे, तोही गा चालत दिसे, पै सकळ कर्म ऐसे राहाटे कीर. तो देखील डोळ्यांनी पाहतो, कानाने ऐकतो, स्पर्शाने ओळखतो, नाकानं सुगंध घेतो, प्रसंगानुसार बोलण्याचा व्यवहारही घडतो. जेवण करतो, टाकायचं ते टाकतो, झोपायच्या वेळेला सुखाने झोपतो. तो आपल्या इच्छेनुसार चालताना दिसतो. याप्रमाणे सर्व कर्म करतो, परंतु आश्चर्य पहा, तो इंद्रियांचा नसतो, कारण या स्वाभाविक क्रिया आहेत. इथे स्वतःला तो कर्ता मानत नाही. हे सांगो काही एक एक, देखे श्वासोच्छ्वासादिक, आणि निमिषोन्निमिष आदी करुणी. पार्थातयाचे ठाई, हे आघवेंची आधी पाही, परी तो करता नव्हे काही प्रतिती बळे. हे एक एक काय सांगू, श्वासोच्छ्वासादिक आणि पापण्यांची उघडझाप आदी करून सर्व कर्मे त्याच्या ठिकाणी असतात, परंतु तो अनुभूतीच्या बळावर करता होत नाही. जे भ्रांती से जे सुतला, ते स्वप्न सुखे भूतला, मग तो ज्ञानोदयीचीला म्हणूनिया. कधी काळी तो भ्रांतीच्या अंथरुणावर झोपला होता, तेव्हा स्वप्न सुखाचा अनुभव घेतला, मग ज्ञानोदय झाला आणि तो जागा झाला, म्हणून तो करता भोगता होत नाही. आता अधिष्ठान संगती, अशेषा ही इंद्रिय वृत्ती, आपुलालिया अर्थी वर्तत आहाती. दीपाचे निप्रकाशे, गृहींचे व्यापार जैसे, देही कर्म जात तैसे योगयुक्ता. म्हणून आता अधिष्ठान जे ब्रह्म, त्याच्या संगतीत म्हणजे एकरूपतेला सर्व इंद्रिय वृत्ती आपापल्या विषयात प्रवृत्त असतात. ज्याप्रमाणे दिव्याच्या प्रकाशात घरातील सर्व व्यवहार चालत असतात, त्याप्रमाणे कर्मयोगाची सर्व कर्मे देहात चालत असतात. तो कर्मे करी सकळे, परी कर्म बंधाना कळे, जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. तो सर्व कर्मे करतो, परंतु कर्मबंधात सापडत नाही. पाण्यात राहणारे कमलपत्र पाण्यात राहून ओले होत नाही, त्याप्रमाणे. देखे बुद्धीची भाषणे निजे, मनाचा अंकुर अनुदयजे, ऐसा व्यापार तो बोलिजे शारीर गा. हेच मराठे परीयेसी, तरी बाळकाची चेष्टा जैसी, योगीये कर्मे करीती तैसी केवळा तनू. बुद्धीला वार्ता कळायच्या अगोदर मनात इच्छेचा अंकुर उगवण्यापूर्वी ज्या क्रिया होतात त्याला शारीरिक कर्म म्हणतात. हेच जर सोप्या भाषेत ऐकायचं असेल तर तान्ह्या मुलाच्या ज्या शारीरिक हालचाली असतात त्याप्रमाणे इच्छारहित केवळ शरीराने ती कर्म करतात. मग पांच भौतिक संचले,
जेव्हा शरीर असे निदेले तेथे मनची राहटे एकले स्वप्नी जीवी. नवले के धनुर्धरा कैसा वासनेचा संसारा. देहा होणे दी उजगरा परी सुख दुःख भोगी. पंचमहाभूतांचं बनलेलं हे शरीर जेव्हा निद्रिस्त असतं त्यावेळी स्वप्नात एकटं मन व्यवहार करीत असतं. अर्जुना, एक आश्चर्य ऐक. वासनेचा संसार कसा आहे, किती प्रभावी आहे ते पहा. देहाला तरी जाग येऊ देत नाही, मात्र सुखदुःखाचे भोग चालू असतात. इंद्रियांच्या गावी नेनिजे ऐसा व्यापार जो निपजे. तो केवळ गा म्हणिजे मानसाचा. योगिये तो ही करीती परिकर्मे ते न बंधीजती. जे सांडिली आहे संगती अहम भावाची. इंद्रियांच्या समूहाला बातमी कळू न देता जो व्यवहार पूर्ण निर्माण करतो त्याला मानसिक व्यवहार किंबहुना कर्म असं म्हणतात. कर्मयोगी तेही कर्म करतात, परंतु कर्माने ते बांधले जात नाहीत, कारण त्यांनी अहंकाराची संगत सोडलेली असते. आता जहालिया भ्रमहत जैसे पिशाचाचे चित्त. मग इंद्रियांचे चेष्टित विकळ दिसे. भ्रमरूपी पिशाचानं चित्तात संचार केल्यानंतर सर्व इंद्रियांचे व्यवहार विसंगत होताना दिसतात. स्वरूप तरी देखे आळविले ऐके. शब्द बोले मुखे परिज्ञान नाही. वेडा ज्याप्रमाणे स्वरूप पाहतो, परंतु काय पाहतो याचं ज्ञान नसतं. हाक मारलेली ऐकतो, तोंडाने शब्द बोलतो, या सर्वांना इंद्रिय कर्म असं म्हणतात. केवळ इंद्रियांकडून स्वाभाविक कर्म होत असतं, त्याचं ज्ञान कर्मयोगी ठेवत नसतो. हे असो काजे विने जे जे काही करणे. एक केवळ कर्म जाणे इंद्रियांचे. हे राहू दे, फळाच्या आशेशिवाय केवळ इंद्रियांनी जे जे कर्म करतो ते इंद्रियांचं कर्म जाणावं. मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते. ओळखे अर्जुना ते म्हणे श्रीहरी. श्रीहरी अर्जुनाला म्हणतात, सर्व विषय जाणण्याचं जे कर्म होतं ते बौद्धिक कर्म म्हणून ओळख. ते बुद्धी धुर्ये करुणी कर्म करीती चित्त देऊनी. परी ते कर्मापासूनी मुक्त दिसती. कोणतंही कर्म करीत असतात ते बुद्धीला पुढे करतात. जे कर्म करतात ते पूर्ण चित्त देऊन करतात. अशी माणसं कर्मापासून मुक्त दिसतात, अर्थात कर्मबंध बाधत नाही. जे बुद्धीची ठाऊनी देही तया अहंकाराची सेची नाही. म्हणून कर्म करिता पाही चोखाळले. बुद्धीच्या ठिकाणापासून शरीरापर्यंत त्याला मीपणाची आठवण येत नाही, म्हणून तो कर्म करीत असता ते शुद्धच असतात. तात्पर्य, बौद्धिक ज्ञान, मानसिक कल्पना, इंद्रियांचे विषय भोग, शारीरिक संपत्ती इत्यादी विषयांचा जो अहंकार, स्वाभिमान असतो तो याला आठवतच नाही. निरहंकारी होऊन सर्व कर्मे करतात. अगा करीते नवीन कर्म तेची ते निष्कर्म. हे जाणती सुवर्म गुरुगम्य जे. कर्तेपणा बाजूला ठेवून जे कर्म केलं जातं ते नैष्कर्म्य होय. ही श्री गुरुद्वारा कळणारी बाब आहे, किंबहुना याच सुवर्म गुरुकडून कळतं. आता शांत रसाचे भरिते सांडिता हे पात्राते. जे बोलणे बोला परवते बोलवले. समुद्राला भरती आल्यावर जसा समुद्र मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न करतो, त्याप्रमाणे आता शांत रसाची भरती आलेली आहे, जी पात्राला ओलांडत आहे. याशिवाय माझ्याकडून बोलण्यापलीकडचं बोलणं बोलविलं गेलं. चिंतन, बुद्धिमान असून विद्वान असणाऱ्याला जे लिहिलं आहे ते व्यवस्थित मांडता येत नाही. माझं बोलणं तर शब्दापलीकडचं आहे, अर्थात व्यापक तत्वाचा आहे, अनुभूतीचा आहे. शब्द मांडता येण्यासारखे नाही, तरी देखील शब्दातून मांडता आलं. अशक्य ते शक्य झालं. आता हे समजणार कोणाला? कोण या विषयाचा अधिकारी आहे, किंबहुना कुणी ऐकावं? याचं कारण म्हणजे शब्दातीत तत्व आणि शांत रसाचं निरीक्षण या ग्रंथात आहे. त्याचा आस्वाद घेता आला पाहिजे. पुढे सांगतात, हेथ इंद्रियांचा पांग जया फिटला हे चांग.
तयासीची अथी लाग परिसावया. शब्दापलीकडचं बोलणं त्यांनीच ऐकावं ज्यांच्या इंद्रियांचा पांग फिटला आहे, तोच ऐकण्याचा अधिकारी आहे. पांग फिटणं याचा अर्थ माग आलेला आहे. तरी देखील इंद्रिय निष्काम झाली, किंबहुना झाल्यामुळे शीन गेला, धन्य झाली, पांग फिटला ही म्हण आहे. हे असो अति प्रसंग न संडीपा कथा लाग, होईल श्लोक संगती भंग म्हणवनिया. श्री गुरु स्वतः श्रोते आहेत. त्यांचं बोलणं माऊली सांगतात. श्री गुरु म्हणतात, हे राहू दे, मूळ विषयावर हा अतिप्रसंग आहे. बोलत असता कथेची संगती सोडू नकोस, कारण मूळ श्लोक संगतीत विसंगती होईल. माऊली श्रोत्यांची सावधानता आणि रसिकता तपासत होते. जे मना कळिता कुवाडे, घागू सीता बुद्धी सीना तुडे, ते दैवाचे निसुरवाडे सांगवले तुझ. जे मनाला आकलन करता येत नाही, कठीण जातं, बुद्धीने शोधलं तर सापडत नाही, ते तत्व भाग्याच्या अनुकूलतेने बदलून घेतलं. चिंतन. माऊलींच्या प्रश्नाचं उत्तर आहे, जे बोलणे बोला परोते बोलवले. उत्तर उपरोक्त आहे. श्री गुरु आणि माऊली या दोघांच्या बोलण्यात कर्तेपणा नाही. जे शब्दातीत स्वभावे, ते बोलींची जरी फावे, तरी आणिके काय करावे कथा सांगे. जे स्वभावता शब्दातीत आहे तेच तुझ्या शब्दात मिळत असेल तर तत्वप्राप्तीसाठी आणखी काय करण्याची गरज आहे, म्हणून तू कथा सांग. हा अर्थी विशेष श्रोतयांचा, जाणोनी दास निवृत्तीचा, म्हणे संवाद दोघांचा परिसोनी परिसा. हे अतिविशेष म्हणजे सामान्य इच्छा नसून विशेष इच्छा असणारे श्रोते आहेत. निवृत्तीदास माऊली म्हणतात, हे लक्षात आलं. आता श्रीकृष्ण अर्जुनांचा संवाद ऐकलेला आहे, पुढचा आणखी ऐक. चिंतन. अतिविशेष हा शब्द अतिशय महत्वाचा आहे. तत्वनिष्ठपणा करणे उत्तमच आहे, परंतु श्रोत्यांना ते हवंय का हे महत्वाचं आहे. नाटक, विनोद, सिद्धांत, भाषण, समीक्षा, संगीत, मनोरंजन आदींचा कार्यक्रम अध्ययन हे सहेतुक श्रोते आहेत, ठरून येणारे आहेत. श्रवणाची आस आहे का हे समजणं गरजेचं आहे. याशिवाय परिशास्त्र श्रवणी अनासक्ती वाळावेची ते. श्रवणाविषयी प्रेम नसेल तर त्यांचा त्याग केला पाहिजे. ज्ञानेश्वरी व्यवहारही शिकविते. मग श्रीकृष्ण म्हणे पार्था ते, आता प्राप्ताचे चिन्ह पुरते, सांगेन तुझ निरुते चित्त देई. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, आता तुला नैष्कर्म्य स्थिती ज्याला प्राप्त आहे त्याचं पूर्ण लक्षण सांगतो, तू चांगलं लक्ष दे. तरी आत्मयोगे आथिला, जो कर्म फळासी विटला, तो घर रिघोनी वारिला शांती जगी. तरी आत्मयोगे आथिला, जो कर्म फळासी विटला, तो घर रिघोनी वरिला शांती जगी. एक लक्षात असावं, निष्काम कर्मयोगाला आत्मयोग असं नवीन नाव दिलं आहे. जो या जगात आत्मयोगाने संपन्न आहे आणि कर्मफळाला विटलेला आहे, त्याच्या घरात शिरून शांती त्याचा पती म्हणून स्वीकार करते. चिंतन. कर्तेपणाचा अहंकार आणि फलेच्छा ज्याच्यात नाही, शांती त्याच्या घरात आज्ञाधारक पत्नी म्हणून असते. सुख हे शांतीच्या ठिकाणीच असतं. हेर कर्मबंधे किरीटी, अभिलाषाची या गाठी, कळासला खुंटी फळभोगाच्या. अर्जुना, दुसरा जो आहे तो फळभोगाच्या खुंट्याला अभिलाषाच्या दोरीने कर्मबंधात बांधला जातो. जैसा फळाची ये हावे, तैसे कर्म करी आघवे, मग नकिजेची येणे भावे उपेक्षी जो. सकाम फळाच्या इच्छेने कर्म करतो, त्याप्रमाणे हा देखील सर्व कर्मे करतो. मग आत्मदृष्टीने मी केलंच नाही या भावनेने कर्माची उपेक्षा करतो. तो जयाकडे वास पाहे, ते होती सुखाची सृष्टी होय, तो म्हणे तेथ राहे महाबोध. ज्याची जिकडे नजर जाईल अथवा टाकेल तिकडे आनंदमय सृष्टी होते, तो जिथे सांगेल तिथे महाबोध राहतो. नवद्वार देही
तो असतची परी नाही, करीतची न करी काही फळ त्यागी. नवद्वारांच्या देहात असताना देखील तो त्यात मनानं नसतो. देहाला मानत नसल्यामुळे सर्व कर्मे करीत असूनही फलत्यागी असल्यामुळे तो अकर्ता असतो. जैसा का सर्वेश्वर पाहिजे तव निर्व्यापार, परी तो चिरची विस्तार त्रिभुवनाचा. आणि करतायसे म्हणिपे तरी कवने कर्मी न शिंपे, जे हात पाव न लिंपे उदास वृत्तीच्या. वास्तविक पाहता व्यापक असणारा ईश्वर निर्व्यापार म्हणजे काहीच न करणार आहे. तरी देखील या त्रिभुवनाचा विस्तार तोच करतो आणि त्याला कर्ता कसं म्हणावं तर तो कोणत्याही कर्मानं लिप्त होत नाही. त्याच्या अलिप्तपणामुळे त्याच्या हातापायाला मळ लागत नाही. चिंतन: ब्रह्मांड विस्तारत आहे हे आजचं विज्ञान देखील सांगत आहे. योग निद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळून घडे, परी महाभूतांचे दळवाडे उभारी केल भले. ईश्वराची स्वरूप स्थिती विचलित होत नाही, अकर्तेपणाला विरोधही होत नाही, तरी देखील पंचमहाभूतांचं समुदाय चांगल्या प्रकारे उभारले जातात. जगाच्या जीवी आहे परी कवनाचा कही नोहे, जगची हे होय जाये तो शुद्धी ही नेने. जगाच्या हृदयात असतो परंतु केव्हाही कोणाचीही आसक्ती धरत नाही. जग उत्पन्न होतं आणि नाहीस होतं याची त्याला खबरही नसते. पाप पुण्य शेषे पिसींची असतून देखे, आणि साक्षी ही होऊन ठाके इरी गोष्टी कायसी. संपूर्ण प्राणीमात्रांचे पाप पुण्य त्याच्या जवळ असूनही तो पाहत नाही. विशेष म्हणजे अलिप्तपणा देखील नसतं तिथं इतर काय असणार. पै मूर्तीचे निमेळे तो मूर्तची होऊन खेळे, परी अमूर्तपणा न मिळे दादुलयाचे. अवतारासाठी तो अनेक वेळा मूर्त होतो, निसगुण होतो. देहाच्या संगतीत सर्व कर्म करीत असताना देखील त्याच्या अमूर्तपणात निर्गुणपणात कोणताही बाध निर्माण होत नाही. असा तो समर्थ आहे. तो सृजी पाळी संहारी, ऐसे बोलती जे चराचरी, ते अज्ञान गा अवधारी पंडू कुमारा. ईश्वर जग उत्पन्न करतो, पालन करतो, नाश करतो असे जे बोलतात ते अज्ञानी आहेत असं समज. ते अज्ञान जै समूळ तुटे, तै भ्रांतीचे मसेरे फिटे, मग अकर्तृत्व प्रकटे मज ईश्वराचे. जेव्हा ते अज्ञान मुळापासून नष्ट होतं तेव्हा भ्रांतीची काजळी दूर होते, मग माझं ईश्वराचं अकर्तृत्व प्रकट होतं. हेथ ईश्वर एक अकर्ता, ऐसे मानले जरी चित्ता, आणि तोची मी हे स्वभावता आदीची आहे. ऐसे निविवेके उदो चित्ती, तयासी भेद कैंचा त्रिजगती, देखे आपुलिया प्रतिती जगची मुक्त. जर ईश्वराचं अकर्तृत्व मनाला मानवलं तर तो ईश्वर स्वभावता मीच आहे अशा ज्ञानानं जर चित्तात उदय केला तर त्याला त्रैलोक्यात भेद कसा दिसेल. आपल्या अनुभवानं हे जगच मुक्त आहे असं पाहतो. जैसी पूर्व दिशेच्या रावळी, उदया येतांची सूर्य दिवाळी, की येरा ही दिशा तियेची काळी, काळीमा नाही. पूर्व दिशेच्या मंदिरात सूर्योदय रूपी दिवाळी उदयाला येताच त्याच वेळी इतर दिशेला वा दिशातही काळोख राहत नाही. बुद्धी निश्चय आत्मज्ञान, ब्रह्मरूप भावी आपणा आपण, ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले, जयांची या हृदया गिवसीत आले, तयांची समता दृष्टी बोले विशेषू काही. ज्याची बुद्धी आत्मज्ञानाविषयी निश्चयात्मक आहे. आत्मज्ञान म्हणजे स्वतःला ब्रह्मरूप मानणं. प्रथम निधिध्यासन करावं लागतं. सतत ध्यानमग्न असणं म्हणजे
निदिध्यासन जे श्रवण केलं त्याचं मनन. त्या मननाचं रूपांतर निदिध्यासनात होतं. त्या निदिध्यासनाचं स्वरूप म्हणजे आपण ब्रह्मरूप भावी जे भावना आहे त्याच स्थितीत राहणं म्हणजे ब्रह्मनिष्ठ असणं होय. स्वतःला पूर्ण ब्रह्मस्थितीत ठेवतो. रात्रंदिवस तो तन्मय असतो. असं व्यापक ज्ञान जे कल्याणकर्मी आहे, ज्याच्या हृदयाला शोधत येतं, त्याच्या समदृष्टीविषयी शब्दानं काय सांगावं. चिंतन ही ओवी प्रथम क्षणी खूप कठीण आहे असं जाणवतं. यात व्यापक ज्ञान आणि अवस्था यांचं वर्णन आहे. या ओवीतील सिद्धांत हळूहळू येत राहणार आहेत. प्रत्येक शब्दाचा विस्तार व्याख्या पुढे आपण अनुभवणार आहोत. एक आपण पेची जैसे ते देखती विश्व तैसे, हे बोलणे कायसे नवल एथ. स्वतःला ब्रह्मस्वरूप पाहतात त्याप्रमाणे ते विश्व देखील ब्रह्मस्वरूपात पाहतात. इथं हे सांगणं काही नवल नाही. परी दैव जैसे कवतिके, कहींची दैन्य न देखे, का विवेक हा नोळखे भ्रांती ते जेवी. ना तरी अंधकाराची वाणी, जैसा सूर्य न देखे स्वप्नी, अमृत नायके कानी मृत्यू कथा. हे असो संताप कैसा, चंद्र न स्मरे जैसा, बुद्धी भेदने न ती तैसा ज्ञानी येते. भाग्य कधी कौतुकाने देखील दारिद्र्य पाहत नाही. विवेक कधीही भ्रांतीला ओळखत नाही. सूर्याच्या स्वप्नात अंधाराचा नमुना देखील नसतो. अमृताला मरण म्हणजे काय हे माहीत नाही. हे राहू दे, उष्णता काय असते ते चंद्राला आठवत नाही. त्याप्रमाणे ज्ञानी व्यक्तीला प्राणीमात्रातील भेद माहीत नसतो. अर्थात संपूर्ण जग हे स्वतःसह ब्रह्मस्वरूप मानतात. मग हा मशकू हा गज, की श्वपच हा द्विज, पैल इतर हा आत्मज हे उरले के. ना तरी हे धेनू हे श्वान, एक गुरु एक हीन, हे असो कैंचे स्वप्न जागतया. मग हे चिलट आहे, हत्ती आहे अथवा चांडाळ किंवा द्विज आहे. आपला मुलगा आहे हा दुसऱ्याचा आहे हा भेद कसा करणार. किंवा ही गाय आहे हा कुत्रा आहे, हे एक श्रेष्ठ आहे एक हीन आहे. हे सर्व राहू दे, जागा असलेल्यांना स्वप्न कसं पडणार. हेथ भेद तरी की देखावा, जरी अहम भाव उरला होवावा, तो आधींची नाही आघवा आता विषमकाई. जर मीपणा उरला असेल तर भेद पाहता येईल. तो मीपणा अगोदर संपलेला आहे, आता विषमता कशी असणार. म्हणून सर्वत्र सदा सम, ते आपणची अद्वय ब्रह्म, हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. ब्रह्म व्यापक आहे म्हणून सर्वत्र सदा समान आहे. ते अद्वय ब्रह्म आपणच आहोत हे समदृष्टीचं वर्म तो पूर्णपणे जाणतो. जेही विषय संगन सांडिता, इंद्रियातेन दंडिता, परी भोगिली निसंगता कामने विन. ज्यांनी विषय संग न सोडता, इंद्रियांचा निग्रह न करता, विषया आसक्तीशिवाय निसंगता म्हणजे अलिप्तपणा भोगला. जीही लोकांचे निआधारे, लौकिकेंची व्यापारे, परी सांडिले निदसुरे लौकिक हे. लोकांच्या सहयोगाने लौकिक व्यवहार करतात, परंतु लोकात असलेला अज्ञानीपणा मूळता त्यांच्यात नसते. जैसा जना माझी खेचर, असतूची जना नव्हे गोचर, तैसा शरीरी परी संसार नोळखे तया ते. वायावी शरीर असलेला पिशाच लोकात असून लोक त्याला पाहत नाहीत, त्याप्रमाणे हा लौकिकात असून त्याचं अंतर्मन संसारी माणसं ओळखत नाहीत, किंबहुना संसार त्याला ओळखत नाही. हे असो पवनाचे निमेळे, जैसे जळींची जळलोळे, ते अनिके म्हणती वेगळे कल्लोळ हे. तैसे नाम रूप तयाचे, एरवी ब्रह्मची तो साचे, मन साम्या आले जयाचे सर्वत्र गा.
हे असू दे, वाऱ्याच्या संगतीने पाणीच पाण्यावर खेळतं. माणसं ज्याला लाटा असं वेगळं समजतात किंबहुना म्हणतात, त्याप्रमाणे त्याचं नाम आणि देहाचं रूप जरी वेगळं दिसत असलं तरी तो साक्षात पूर्ण ब्रह्मच आहे. कारण त्याचं मन सर्वत्र साम्य भावाला आलेलं असतं. ऐसे निसमदृष्टी जो होये, तया पुरुषा लक्षण ही आहे. अर्जुना संक्षेपे सांगेन पाहे, अच्युत म्हणे. अशा समदृष्टीचा जो पुरुष आहे त्यांची काही लक्षणं संक्षेपानं सांगतो, असं भगवंत अर्जुनाला म्हणाले.